हिप हिप. चिमण्या ह्या वाचल्या पाहिजे. शहरात जास्तीत जास्त यांची संख्या वाढली पाहिजे. अन्न मिळालं पाहिजे, पाणी मिळालं पाहिजे, या जगल्या पाहिजे आणि यांनी घरटं बनवून त्यांनी अंडी दिली पाहिजे आणि खूप संख्या वाढली पाहिजे या चिमण्याची. जिस हमारे दादा दादियों के इसमें जो होते थे जो बर्ड्स थे वैसे अभी भी होना चाहिए, कुछ इसमें चेंज होना चाहिए वैसा. पर्यावरणामध्ये प्रत्येक जीव महत्त्वाचा आहे, त्याचप्रमाणे पक्षी देखील महत्त्वाचे. निसर्गामध्ये आणि पर्यावरणामध्ये पक्ष्यांचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे आणि त्याचा आपण वाचवायचा प्रयत्न केला पाहिजे. आम्ही असा प्रयत्न करतो की ते कृत्रिम घरटे बनवून आम्ही लोकांच्या घरी जाऊन त्यांच्या झाडं लावू आणि जेणेकरून ते सगळे पक्षी त्या घरट्याला म्हणून तिथे आपली अंडी देईल. बघा मित्रांनो, झाडाची फांदी या पद्धतीने आपल्याला असं त्या फांदीला जलपात्र लावायचं आहे. टाकाऊ वस्तूपासून आपण हे बनवू शकतो. तर तुम्ही सगळे करा मित्रांनो. आणि हे पण आम्ही तयार केलेलं आहे. चारा आणून ते इथं ठेवू शकतात, आपला घोंसला बनवू शकतात, आपली अंडी पण देऊ शकतात. या अशा याच्यात पाणी ठेवू शकतो आणि ते याच्यातून पाणी पण पिऊ शकतात. मला खूप आनंद होत आहे की मी हा उपक्रम केला आहे, सर्वांनी मिळून हा उपक्रम केला आहे. मला खूप आनंद होत आहे. हमने जैसे जलपात्र बनाए हैं और चारा पात्र वैसे ही बाकी स्कूलों में भी करना चाहिए. घर के लोगों को भी बताना चाहिए कि वैसे हमने बनाई है. इसकी वजह से हमारे मन में पक्षों के लिए आस्था जागी है. रिझल्ट फॉर चेंजच्या मदतीने जो आपण उपक्रम हाती घेतलेला आहे तो तर आपण आपल्या शाळेच्या वतीने आपण राबविलेला आहे. तसंच मला असं वाटते की इतरही शाळा महाविद्यालयांमध्ये हा सगळ्यांनी करावा, सगळ्यांपर्यंत पोहोचावा. हे घरटे बघा, शाळेमध्ये जवळपास सर्वच विद्यार्थ्यांनी या प्रकारचे असे घरटे बनवले आहे. जंगलामध्ये जर याचा उपयोग चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. अतिशय चांगला उपक्रम राबवला आहे, तो मला फार आवडला आणि माझ्या घरी येऊन मला जलपात्र भेट दिलं. चिमण्यांसाठी, पक्ष्यांसाठी पाण्याची व्यवस्था याची खरोखरच गरज होती. विशेषतः ही जी पाण्याची आणि घरट्याची जी व्यवस्था मुलांनी केलेली आहे ते खरोखर एक चांगलं क्रिएशन आहे. विद्यार्थ्याकडूनच हा उपक्रम आमच्याकडे आला की या उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांना पाणी आणि चारा वगैरे काही मिळत नाही आणि याकरता या विद्यार्थ्यांनी वेस्टेज मटेरियलमधून आपण पक्ष्यांना पाणी कसं पाजता येईल, कसं देता येईल या उद्देशाने त्यांनी हा प्रकल्प उभा केला.